तर मित्रांनो, आता सगळ्यांचा ओसा वगैरे भरून झालेला आहे आणि आता ते ओसा खाली मंदिर आहे तिथे घेऊन चालले. तर बरीच जण आहेत, तर त्यांच्यावर मी पण चाललो आहे. ती बघा. कुठे झाले आमची आपली झाली गणपती करायचे 2 आणि पाटलांचे 2 हो 4 झाले. बाबू तुझे का आम्ही करणार व्हिडिओ होय ना. कसा वाटतं ओसो भरून? भारी वाटतं. भारी वाटतं. बायको गिफ्ट काय दिलं? बायको गिफ्ट ह्या काय दाखव तरी. आता हात धुवले असतात ना म्हणजे सूप हातात. हे मंदिर आहे, या मंदिरात आलो आहे आता. वळू लाव घट्ट लाव पाय घाटाचा पाय तिने जाऊ काय होता बुळबुळीत बुलबुल लय अरे हळू मी सावकार उठला सकाळ नाही धरून आण रे. बुलबुल बुलबुली अगरबत्ती दे लावतो. किती अगरबत्ती आधी वाटा काढ आधी वाटा काढ वटी बघ कुंडर ठेव. देवी बाय माझ्या सोपळोकळा बरोबर म्हणायची आज जी पूजा करणार आहे ठक्काची पूजा करणार एक एक ठेवचा आता एक एक चप्पल नाही करा गो. Thank you.
Thank you.